स्टँडर्ड 6 मध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी मॅथ्स या सब्जेक्टमध्ये जो टोटल सिलेबस आहे त्याच्यातले ऑल चॅप्टर्स काही सेक्शनमध्ये आपण डिवाइड करून त्याच्याशी रिलेटेड असणारे महत्त्वाचे पॉईंट, त्या पॉईंटशी रिलेटेड असणारे प्रॅक्टिस सेट हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर घेऊन येत आहोत. इतर वर्गातले व्हिडिओ पाहण्यासाठी संपदा क्लासेस या नावाने आपण यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. ते सबस्क्राईब करून अन्य वर्गातील व्हिडिओ देखील आपणाला व आपल्या संबंधितांना पाहता येतील. आपणाला 6th स्टँडर्डमध्ये मॅथ्स हा सब्जेक्ट आहे, त्यामध्ये जो फर्स्ट चॅप्टर दिलेला आहे त्याची तयारी करताना चॅप्टर असा आहे बेसिक कन्सेप्ट इन जिओमेट्री. या चॅप्टरचं मीनिंग असं आहे की भूमितीतील मूलभूत संकल्पना, जे काही संकल्पना आपण या ठिकाणी यूज करतोय त्या विचारात घ्यायचे. जिओमेट्री इट मीन्स भूमिती हे जे आहे ते आपल्याला 9th स्टँडर्डमध्ये पुन्हा रिपीट करायचं आहे. इथून आपल्याला भूमितीचा खऱ्या अर्थानं पार्ट चालू होतोय असं म्हणलं तर चालेल. इट मीन्स मॅथ्स पार्ट सेकंड म्हणून आपण त्याचा विचार करतोय. तर यामध्ये जे कन्सेप्ट दिले त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला पॉईंटचा विचार करायचा आहे. पॉईंट इट मीन्स when we can use pen or a sharp pencil to make the plot. या ठिकाणी आपण जर विचार केला तर आपण पेन्सिल किंवा पेनचा यूज करून, शार्प पेन्सिल किंवा पेनचा यूज करून आपण जर डॉट त्या ठिकाणी जर ड्रॉ केलेला असेल तर डॉट इट मीन्स अ पॉइंट. डॉट इज सिम्बॉल फॉर पॉइंट्स. हे डॉट हे जे आहे ते डॉट आपण पॉइंटसाठी त्या ठिकाणी यूज करत असलेले पॉइंट आहे. जनरली आपण पेज घेतलं, पेजवर आपण शार्प पेन्सिल किंवा पेनचा यूज केला आणि एक पॉईंट आपण त्या एक एक डॉट जो आहे तो आपण जर प्लॉट केलेला असेल तो इट मीन्स पॉईंट असणार आहे. आता या ठिकाणी जे पॉईंट आहे त्या पॉईंटचा आपण विचार केला तर जनरली पॉईंट डिनोट करण्यासाठी कॅपिटल लेटर्स आपण यूज करतोय. जर आपल्याला समजा त्याला काही नाव द्यायचं असेल तर त्यासाठी आपण कॅपिटल लेटर्सचा यूज करतोय. कॅपिटल लेटर्स ऑफ द अल्फाबेट्स आर युज्ड टू नेम अ पॉईंट. फॉर एक्झाम्पल आपण इथे जो लिहिलं ते एक डॉट दिलेला आहे, या डॉटच्या ठिकाणी एक नाव लिहिलेलं ए, हेच रीड करत असताना पॉईंट ए या पद्धतीने. सिमिलरली हा सेकंड डॉट दिलेला आहे त्याच्यामध्ये बी लिहिलेला आहे, इट मीन्स पॉईंट बी. सिमिलरली थर्ड डॉट दिलेला आहे त्या ठिकाणी पी लिहिलेला आहे, इट मीन्स पॉईंट पी. या पद्धतीने पॉईंटचा आपण जनरली त्या ठिकाणी विचार करतोय. या पॉईंटचा आपण विचार करत असताना त्याच्याच यूज करून आपल्याला पुढचे कन्सेप्ट जी विचारात घ्यायचे आहे इट मीन्स लाईन सेगमेंट. आता या ठिकाणी तुम्हाला नाईटशी रिलेटेड असणारी जी माहिती आहे तीच माहिती इथे रिपीट केलेली आहे, ज्याचा अर्थ त्याची तयारी देखील तुमची होऊन जाईल. लाईन सेगमेंट. लाईन सेगमेंट इट मीन्स रेषाखंड. लाईन इट मीन्स रेषा, सेगमेंट इट मीन्स खंड और पार्ट असं म्हटलं तर चालतंय. लाईनचाच एक पार्ट आपल्याला विचारात घ्यायचा आहे आणि त्यानुसार त्या ठिकाणी आपण जर विचार केला तर आपल्याला त्यालाच आपण लाईन सेगमेंट असं म्हणतोय. जनरल डेफिनेशनच्या स्वरूपात आपण जर विचार केला, सपोज आपण पॉईंट ए घेतलेला आहे, पॉईंट बी घेतलेला आहे आणि हे आपण या दोन्ही पॉईंटच्या बिटवीन इनफाईन पॉईंट्स असणार आहेत. हे सगळे पॉईंट आपण या पद्धतीने जर जॉईन केले तर ही जी फिगर तयार होते ही फिगर इट मीन्स या ठिकाणी आपल्याला लाईन सेगमेंट मिळणार आहे. त्या डेफिनेशनच्या स्वरूपात आपण विचार करतो युनियन सेट ऑफ पॉईंट ए कॉमा पॉईंट बी अँड पॉईंट्स बिटवीन ए अँड बी इज कॉल्ड सेगमेंट ए बी. युनियन इट मीन्स हे जे वर्ड आहे ते आपल्याला पुन्हा 9th स्टँडर्डमध्ये पाहायचं आहे. युनियन इट मीन्स संयोग, म्हणजे एकत्र आपण असं म्हणूया. म्हणजे ए हा बिंदू, बी हा बिंदू आणि ए आणि बी च्या दरम्यानचे असणारे सर्व बिंदू याच्यापासून जो पार्ट तयार झालेला आहे त्यांचा संयोग जो झालेला आहे त्याला आपण सेगमेंट ए बी म्हणजे रेषाखंड ए बी असं म्हणतोय. म्हणजे या ठिकाणी पॉईंट ए आणि पॉईंट बी आणि याच्या बिटवीन असणारे ऑल पॉईंट्स, ए आणि बी च्या बिटवीन आपल्याला इनफायनाइट पॉईंट्स मिळतात आणि याचा आपण युनियन केलं म्हणजे जे सगळे एकत्र केले तर या ठिकाणी आपण सेगमेंट ए बी मिळतोय. सेगमेंट ए बीचा आपण जर विचार केला तर ए आणि बी हे जे दोन पॉईंट आपल्याला पाहायला मिळतात. आता सेगमेंट ए बी इन शॉर्ट मध्येच लिहित असताना किंवा लाईन सेगमेंट असं लिहित असताना आपण हे इन शॉर्ट मध्ये सेग असं लिहितोय. म्हणजे याचा अर्थ सेगमेंट ए बी इज रिटन ॲज सेग ए बी और बी ए असे लिहिलं तर चालते. इट मीन्स सेगमेंट ए बी मीन्स सेग बी ए असंही आपण लिहू शकतोय. म्हणजे ए पासून बी पर्यंतचा पार्ट पाहिलं काय आणि बी पासून ए पर्यंतचा पार्ट पाहिलं, इट मीन्स सेगमेंट ए बी लिहिलं काय आणि सेगमेंट बी ए लिहिलं तर या दोन्हीचं मिनिंग सेमच आहे.
आता यामध्ये आपल्याला ए आणि बी हे जे दोन पॉईंट आपण इथं दाखवलेले आहेत हे दोन्ही पॉईंट इट मीन्स या सेगमेंटचे एंड पॉईंट म्हणजे सेगमेंट ए बीचा ए हा एंड पॉईंट होईल बी हा बी एंड पॉईंट होईल आणि ए आणि बीच्या बिटवीन इनफायनाइट पॉईंट्स आपल्याला पाहता येतील. त्याचबरोबर या ठिकाणी या दोन पॉईंट मधलंच डिस्टन्स इट मीन्स ए पासून बी पर्यंत आपण डिस्टन्स घेतला तरी डिस्टन्स इट मीन्स या सेगमेंटची लेंथ असते. हेच आपण आपल्याला 9th स्टँडर्ड मध्ये पुन्हा रिपीट करायचं आहे तात्पुरतं आपण या ठिकाणी होतोय. द डिस्टन्स बिटवीन द एंड पॉइंट्स ऑफ सेगमेंट इज कॉल्ड द लेंथ ऑफ द सेगमेंट. ए पासून बी पर्यंतचे हे डिस्टन्स जे आहे या डिस्टन्सलाच आपण या सेगमेंटची लेंथ म्हणतोय आणि तेच लिहित असताना आपण लेंथ ए बी इज इक्वल टू ऑर आपण या ठिकाणी ए बी इन शॉर्ट मध्ये लिहिलं तर चालतंय. इट मीन्स डिस्टन्स ए बी डी इट मीन्स डिस्टन्स याच्या अर्थाने घेतलेला आहे ए कॉमा बी याचा ए पासून बी पर्यंतचे जे डिस्टन्स आहे ते आपण डिनोट करताना या स्वरूपात करतोय. डिस्टन्स ए बी इट मीन्स लेंथ ए बी इट मीन्स ए बी किंवा बी ए लिहिलं तरी सुद्धा चालेल. नेक्स्ट आपल्याला जे पाहायचं आहे त्याच्यामध्ये सेकंड पॉईंट दिलेलं रे ए बी. रे ए बी जर आपण या ठिकाणी हा सेगमेंट ए बी घेतला मग ए हा पॉईंट आपण घेतलेला आहे बी हा पॉईंट घेतलेला आहे बी पासून आपण पुढे जर हा पार्ट एक्सटेंड केला किंवा उलट आपण विचार केला बी हा पॉईंट घेतलेला आहे ए हा पॉईंट घेतला आणि ए चा पार्ट आपण पुढे एक्सटेंड केला तर यापासून एक एरो आपल्याला तयार झालेला पाहायला मिळेल. दोन्हीपैकी कोणतंही आपण ए पासून पुढे कंटिन्यू करू शकतो किंवा बी पासून पुढे कंटिन्यू करू शकतोय. या पद्धतीने एक एरो जो तयार होतोय तो एरो इट मीन्स रे त्याला समजायचं आहे. आता या ठिकाणी रेचा आपण विचार करताना ए हा पॉईंट घेतलेला आहे बी हा पॉईंट म्हणजे हा जो पार्ट आहे इट मीन्स सेगमेंट ए बी घेतलेले आणि बीच्या पुढच्या साईडला आपण हा एरो एक्सटेंड केलेला पाहायला मिळतोय. म्हणजे आपण ते एक्सटेंड केलेलं आहे इट मीन्स अगेन या ठिकाणी आपल्याला पी पॉईंट आपण दाखवलेले आहेत. याचा अर्थ हे सगळ्यापासून आपल्याला एक जी फिगर तयार होते ही फिगर इट मीन्स रे ए बी. रे ए बीचा आपण जर विचार केला तर ते डेफिनेशनच्या स्वरूपात सांगत असताना आपल्याला हे 9th स्टँडर्डशी रिलेटेड आपण फक्त तात्पुरतं त्याचा आपण विचार करायचा आहे. आता रे इट मीन्स एरो एवढं जर लक्षात ठेवलं तरी सुद्धा चालते. सपोज ए अँड बी आर टू डिस्टिंक्ट पॉईंट्स म्हणजे हे दोन वेगळे पॉईंट आपण लिहिलेले आहे. द युनियन सेट ऑफ ऑल पॉईंट्स ऑफ सेगमेंट ए बी अँड द पॉईंट पी सच दॅट ए बिटवीन पी इज कॉल्ड रे बी ए. याच्यापासून तयार झालेला हा जो सेगमेंट आहे म्हणजे या ठिकाणी फिगर जी तयार झालेली आहे इट मीन्स रे बी ए बी रे ए बी ही तयार झालेली आहे. याच्यामध्ये पॉईंट ए हा जो स्टार्टिंगचा जो पॉईंट आहे याच पॉईंटला आपण एंड पॉईंट किंवा ओरिजिन असा देखील शब्द त्या ठिकाणी वापरतोय. पॉईंट ए इज कॉल्ड द एंड पॉईंट और ओरिजिन ऑफ द रे ए बी. आता रे ए बीचा आपण जसं सेगमेंटचा आपण विचार करणार सेगमेंट ए बी हे जे आहे ते सेगमेंट ए बी ला आपण या ठिकाणी सेगमेंट बी ए बी कन्सिडर करू शकतोय तसं या ठिकाणी करता येत नाही. जो स्टार्टिंग पॉईंट इट मीन्स ओरिजिन जो पॉईंट आहे या स्टार्टिंग पॉईंट पासून रेचं नाव हे लिहिलं जात आहे इट मीन्स हे या ठिकाणी रीड करताना रे ए बी या पद्धतीनेच उल्लेख करायचा आहे. रे बी ए हे होत नाही त्यामुळे हे लक्षात ठेवायचं. रे ए बी इज नॉट रीड ॲज रे बी ए आणि रे बी ए इट मीन्स बी हा त्याचा एंड पॉईंट होईल आणि या ठिकाणी इकडचा आपल्याला एरो दाखवायला लागेल म्हणजे बी हा स्टार्टिंग पॉईंट करून आपण त्या ठिकाणी त्याचा एरो दाखवणे हे गरजेचं आहे. म्हणजे ए बी आणि बी ए ही इक्वल नसतात हे रेच्या बाबतीत लक्षात ठेवायचं. नेक्स्ट आपण विचार करतोय लाईन ए बीचा जर विचार केला तर या ठिकाणी रे ए बी आपण ड्रॉ केलेला आहे. सिमिलरली त्याचा अपोजिट रे आपण जर काढला आणि याचं युनियन जर केलं तर ज्यापासून जी फिगर मिळते ही फिगर इट मीन्स या ठिकाणी आपल्याला लाईन असं मिळेल. इट मीन्स आपण जर समजा ए पासूनचा स्टार्ट आपण पॉईंट केला आणि याच ठिकाणी इकडचा आपण एरो दाखवला तर हा रे ए बी असणार आहे आणि बी हा पॉईंट मी घेतला आणि बी पासून जर या साईडला आपण जर दाखवला तर रे बी ए असं होईल आणि या दोन्हीचं मी युनियन केलं इट मीन्स एकत्र केलं तर ही जी फिगर तयार होते ही फिगर इट मीन्स लाईन ए बी. किंवा आपण ए हा पॉईंट घेतला ए या पॉईंटच्या या साईडला आपण फक्त जर दाखवलं तर रे ए बी आपल्याला मिळेल आणि एच पॉईंट घेतला आणि इकडे एखादा आपण जादा पॉईंट जर दाखवला तर या ठिकाणी समजा रे ए सी जर आपण घेतला तर याचं जे युनियन आहे हे युनियन इट मीन्स या ठिकाणी याचा हा अपोजिट रे होतोय म्हणजे आपल्याला रे आणि त्याचा अपोजिट रे आपण जर घेतला तर साहजिकच त्या ठिकाणी जे युनियन तयार होते इट मीन्स लाईन ए बी तयार होते. याचा अर्थ द युनियन सेट ऑफ पॉईंट रे ए बी अँड अपोजिट रे ऑफ रे ए बी इज कॉल्ड लाईन ए बी. आता याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे ए पासून बी पर्यंतचा हा जो पार्ट आहे इट मीन्स सेगमेंट आणि ए पासून पुढे कंटिन्यू केलेला पार्ट आहे इट मीन्स रे ए बी आणि त्याच्यानंतर आपण तिसरा हा जो पार्ट पाहतोय इट मीन्स टोटल जे आहे ते लाईन ए बी बघतोय. म्हणजे सेगमेंट हा या लाईनचाच पार्ट असतो हे लक्षात ठेवायचं. रे हा या लाईनचा पार्ट आहे याचा अर्थ सेगमेंट इज अ सबसेट ऑफ रे ए बी
इज अँड रे ए बी इज अ सबसेट ऑफ लाईन ए बी, हे लक्षात ठेवायचं. या पद्धतीने हे ज्यादा सेंटेन्स तुम्ही लक्षात ठेवायचे. 9th मध्ये पुन्हा आपण त्याचा विचार करतोय. त्याच्यानंतर पुढचा एक महत्वाचा पॉईंट आपल्याला बघायचा आहे, कॉन्करंट लाईन्सचा आपण विचार करायचा आहे. एक सिंगल पॉईंट आपण घेतला आणि लाईन ड्रॉ केल्या. आणि आता या ठिकाणी ए लाईन, बी लाईन, सी लाईन, डी लाईन हे ड्रॉ केलेले आहेत. हे ए लाईन या ठिकाणी आपण बघितलं तर या पॉईंट मधून पास होते, बी लाईन या पॉईंट मधून पास होते, सी लाईन या पॉईंट मधून पास होते, डी लाईन अगेन त्याच पॉईंट मधून पास होते. याचा अर्थ हे सगळे जे पॉईंट्स लाईन्स आहेत, याचा अर्थ 3 or more लाईन्स हे आपण असं म्हणूया. या ठिकाणी आपण जर विचार केला तर 3 or more लाईन्स ज्या आहेत, ह्या लाईन्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील, एकाच पॉईंट मध्ये इंटरसेक्ट होतात. तर अशा पद्धतीने इंटरसेक्ट होत असेल तर गिव्हन लाईन्स आर कॉन्करंट लाईन्स. आणि जो इंटरसेक्शन पॉईंट आपल्याला मिळतो तो पॉईंट इट मीन्स पॉईंट ऑफ कॉन्करन्स म्हणून त्याचा उल्लेख करता येईल. म्हणजे दिलेल्या सर्व रेषा ज्या आहेत ह्या एकाच बिंदू छेदतात. 3 किंवा अधिक रेषा आपण असं म्हटलं तर चालतंय. ह्या जर रेषा एकाच ठिकाणी जर एकाच बिंदू छेदत असतील तर यांना आपण कॉन्करंट लाईन्स म्हणजेच एक संपाती रेषा असं मराठीमध्ये म्हटलं जाते. आणि ज्या पॉईंटमध्ये इंटरसेक्ट करतात त्याला पॉईंट ऑफ कॉन्करन्स म्हणजेच एक संपात बिंदू असं ओळखलं जाते. डेफिनेशनच्या स्वरूपात आपण when 2 or more lines pass through the same point, they are called concurrent lines, and the common point through which they pass is called their point of concurrence. या ठिकाणी आपल्याला 2 or more lines आपण एकाच पॉइंट मध्ये जर इंटरसेक्ट असेल तर गिव्हन लाईन्स आर कॉन्करन्स लाईन्स, आणि ज्या पॉइंट मध्ये इंटरसेक्ट होतात इट मीन्स पॉइंट ऑफ कॉन्करन्स. आता याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं आहे की आपण जर समजा एक सिंगल पॉइंट घेतला आणि यातनं पास होणारे या पद्धतीने लाईन्स आपण ड्रॉ केल्या तर तुमच्या लक्षात येतील अँड इन्फायनाइट नंबर्स ऑफ लाईन्स कॅन बी ड्रॉन थ्रू वन पॉइंट. म्हणजे आपण या ठिकाणी लक्षात येईल की आपल्याला एक पॉइंट आपण घेतला, एका पॉइंट मधनं पास होणार आपण लाईन जर अशा पद्धतीने ड्रॉ करल्या तर इन्फायनाइट नंबर ऑफ लाईन्स आपण त्या ठिकाणी ड्रॉ करू शकतो. इट मीन्स अँड इन्फायनाइट नंबर ऑफ लाईन्स कॅन बी ड्रॉन थ्रू वन पॉइंट. एका पॉइंट मधनं आपल्याला असंख्य रेषा जातात किंवा काढता येतात हे लक्षात ठेवायचं. त्याच्याऐवजी आपण जर समजा ओनली 2 पॉइंट्स घेतले असेल, वन अँड ओनली वन लाईन कॅन बी ड्रॉन थ्रू एनी 2 डिस्टिंक्ट पॉइंट्स. म्हणजे कोणते 2 बिंदू आपण जर घेतले असेल तर त्या 2 बिंदूतून जाणारी एक आणि एकच रेषा आपल्याला काढता येते हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर आता हे दोन्ही सेंटेन्स आपण पुन्हा त्या ठिकाणी 9th स्टँडर्ड मध्ये ते रिपीट करतोय. त्यानंतरचा एक पुढचा महत्वाचा पॉईंट आपल्याला बघायचा आहे, कोलिनियर पॉइंट्स. कोलिनियर याचाच अर्थ एक रेषीय बिंदू असं म्हणतोय त्याला. अँड नॉन कोलिनियर पॉइंट्स याचा अर्थ नैक रेषीय म्हणजेच एका रेषेत नसलेले, या अर्थानं आपण विचार घ्यायचा आहे. आता इथं जनरली कोलिनियर पॉइंटचा आपण विचार करताना त्याची डेफिनेशन देताना काय, इथे फिगर जर तुम्ही बघितला तर ए पॉईंट घेतलेला आहे, बी पॉईंट घेतलेले, सी पॉईंट घेतले आहे आणि ह्या 3 पॉइंट्स मध्ये एक सिंगल लाईन पास होते. जर अशा पद्धतीने गिव्हन पॉइंट्स मध्ये एक सिंगल लाईन पास होत असेल तर इट मीन्स गिव्हन पॉइंट्स आर कोलिनियर पॉइंट्स. या ठिकाणी 3 or more points which lies on a single straight line are said to be कोलिनियर पॉइंट्स. याचा अर्थ या ठिकाणी जर समजा आपण या गिव्हन पॉइंट मधून एकच लाईन जर पास होत असेल, 2 डिस्टिंक्ट पॉइंट मधून सिंगल लाईन पास होते आपल्याला माहिती आहे, तशाच पद्धतीने 2 or more आपण त्या ठिकाणी समजा घेतले असेल, म्हणजे 3 or more असं इथं म्हटलेलं आहे, हे आपण पॉईंट घेतले आणि त्याच्यातनं पास होणारे जे सिंगल लाईन किंवा हे गिव्हन पॉइंट्स जे ते का सिंगल लाईनवर जर लाईज असतील म्हणजे दिलेले असतील तर याचा अर्थ त्या ठिकाणी ते पॉइंट जे आहेत इट मीन्स गिव्हन पॉइंट्स आर कोलिनियर पॉइंट्स. अदरवाइज ते पॉइंट्स आर नॉन कोलिनियर. इट मीन्स त्या ठिकाणी त्यातनं एक सिंगल लाईन पास होत नाही. आता सेकंड जर फिगर आपण भेटली, ए पॉइंट, बी पॉइंट, सी पॉइंट घेतलेला आहे, त्यातनं एक लाईन पास होते, इट मीन्स हे पॉइंट कोलिनियर. आता एक एक्स्ट्रा पॉइंट आपण या ठिकाणी आउटसाइडला डी हा पॉइंट दाखवलेला आहे. आता जर आपण या सगळ्या पॉइंट्सला एकाच वेळेला विचार केला आणि सगळ्या पॉइंट मधून एक सिंगल लाईन पास होते काय तर नाहीये. इट मीन्स गिव्हन पॉइंट्स आर नॉन कोलिनियर पॉइंट्स. म्हणजे कोलिनियर साठी त्या सगळ्या पॉइंट मधून दिलेले जे ऑल पॉइंट्स आहेत त्यातनं सिंगल लाईन पास होणं गरजेचं आहे. तर असं असेल तर कोलिनियर, अदरवाइज त्या ठिकाणी नॉन कोलिनियर घ्यायचा आहे. नेक्स्ट जो पॉईंट दिलेला आपल्याला प्लेन. प्लेन इट मीन्स त्या ठिकाणी मराठीमध्ये त्याला आपण प्रतल असं म्हणतोय. एक जर आपण फ्लॅट सरफेस जर घेतलेला असेल, फ्लॅट सरफेस जसं फॉर एक्झाम्पल आपण आपलं बुक घेतलं तर बुकचे आउटर पेज जे आहे ते पेज आपण जर विचारात घेतले किंवा फ्रंट पेज आपण विचारात घेतला तर तुमच्या लक्षात येईल की त्या ठिकाणी तो एक प्लेन झालेला पाहिजे. किंवा टेबलचा आपण जर विचार केला तर त्याचा
आउटर टॉपचा जो पार्ट आहे तो आपण विचारात घेतला तर या ठिकाणी प्लेन म्हणून कन्सिडर करू शकतोय. इन मॅथमॅटिक्स फ्लॅट सरफेस इज कॉल्ड अ प्लेन, म्हणजे एक सपाट भाग आपण जर घेतला, सपाट पृष्ठ जर आपण घेतला तर त्यालाच प्लेन असं म्हणतोय. या ठिकाणी आपण जर विचार केला तर या ठिकाणी एक प्लेन दाखवलेलं आहे. प्लेन जनरली डिनोट करत असताना या ठिकाणी कॅपिटल लेटरचा यूज केला जातो. या ठिकाणी एच हे प्लेन दिलेलं आहे. इट मीन्स प्लेन एच म्हणून आपण ते डिनोट करू शकतोय. प्लेन आपण फोर साईडला म्हणजे इथं आपल्याला या ठिकाणी विचार केला तर अपर साईडला, बिलो साईडला, लेफ्ट साईडला, राईट साईडला हे एक्सटेंड करू शकतोय. म्हणजे किती आपण त्या ठिकाणी ते वाढवू शकतोय. त्याच्यानंतर नेक्स्ट आपल्याला जो पॉईंट दिलेला आहे पॅरलल लाईन्सचा. पॅरलल लाईन्स इट मीन्स समांतर रेषा. समांतर रेषा आपण याचा जर विचार ए स्टँडर्ड मध्ये पुन्हा रिपीट करतोय, 9th मध्ये पुन्हा याचा विचार करायचा आहे. गिवन लाईन्स ज्या आहेत ते दोन टाईपचे आपल्याला पाहायला मिळतील. इट मीन्स एक तर पॅरलल असेल किंवा इंटरसेक्टिंग लाईन असं त्याला म्हणलं चालतंय. आता याच्यात लाईन आपण ड्रॉ केल्या की ड्रॉ करत असताना एक जर समजा या पद्धतीने आपण घेतलेलं आहे की ह्या ज्या दोन लाईन मी इथं ड्रॉ केलेल्या आहेत हे एक्सटेंड केल्या, आपण पुढे कितीही एक्सटेंड केल्या, ह्या इंटरसेक्ट होतात काय तर नाहीये. जर इंटरसेक्ट होत नसतील तर इट मीन्स गिवन लाईन्स आर पॅरलल लाईन. त्यामुळे त्याचे डेफिनेशन लक्षात ठेवायचे आहे. लाईन्स विच लाईज इन द सेम प्लेन, म्हणजे एकाच प्लेन मध्ये लाईज असणारे, बट डू नॉट इंटरसेक्ट आर सेड टू बी पॅरलल टू इच अदर. याचा अर्थ जर एकाच प्लेन मध्ये असतील आणि ते एकमेकांना छेदत नसतील, इट मीन्स इंटरसेक्ट करत नसतील, इट मीन्स गिवन लाईन्स आर पॅरलल लाईन्स. या ठिकाणी लाईन एल अँड लाईन एम आर पॅरलल लाईन्स हे फिगर मध्ये पाहता येईल. आणि हेच इन शॉर्ट मध्ये आपल्याला सिम्बॉलच्या स्वरूपात लिहायचं तर या ठिकाणी आपण असेल लाईन एल हे जे टू व्हर्टिकल लाईन्स आपण या ठिकाणी जे ड्रॉ केलेले आहेत, म्हणजे दोन उभ्या रेषे जे काढलेले आहेत त्यालाच आपण पॅरलल असा शब्द उल्लेख करायचा आहे, लाईन एम. जे लाईन एल पॅरलल लाईन एम या पद्धतीने आपण ते डिनोट करायचं आहे. त्याच्यानंतर याच्याशी रिलेटेड आपल्याला काही एक्झाम्पल दिलेले आहेत, ते एक्झाम्पल आपण बघायचे. एकदा आपल्याला सेगमेंटचं मिनिंग समजलं, पॉईंटचं मिनिंग समजलं, त्यानंतर त्या ठिकाणी लाईन, रे किंवा त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण प्लेनचा आपण विचार केलेला होता. त्याच्यानंतर कोलिनियर पॉईंटचा किंवा नॉन कोलिनियर पॉईंट्स याचा आपण विचार केला किंवा पॅरलल लाईन्सचा आपण विचार केला. त्याच्या आधारे आपल्याला इथले हे जे एक्झाम्पल जे ते एक्झाम्पल आपल्याला सॉल्व्ह करायचे. प्रॅक्टिस सेट 1 मध्ये तुम्हाला या ठिकाणी फर्स्ट क्वेश्चन दिलेला आहे. लुक ॲट द फिगर अलॉंग साइड अँड नेम द फॉलोइंग. आपल्याला एक फिगर दिलेले आहे आणि त्याने आपल्याला सांगितलेलं आहे की कोलिनियर पॉईंट कुठले आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. त्यानंतर रेज कुठले आहेत त्याचा उल्लेख करायचा आहे. लाईन सेगमेंटचा विचार करायचा आणि लाईनचा आपण विचार करणार. आता या ठिकाणी आपण एक एक पार्टचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी कोलिनियर पॉईंट्स याचा अर्थ काय, जे गिवन पॉईंट्स आहेत त्यातनं एक लाईन पास होणं गरजेचं आहे. मग चेक करूया. कोलिनियरला आपण एक रेषा असं म्हटलं, जे काय आपण इथे फिगर दिले त्या फिगर मध्ये असे कुठले पॉईंट दिसतात की त्यातनं एक सिंगल लाईन आपल्याला पास होते. 3 और मोर पॉईंट साठी आपण विचार करायचा आहे. इथे तुमच्या लक्षात येईल यम हा पॉईंट आहे, त्याच्यानंतर पुढे कंटिन्यू केलं तर ओ हा पॉईंट आणि त्याच्यानंतर टी हा पॉईंट. ह्या तिन्ही पॉईंट मध्ये सिंगल लाईन पास होते. इट मीन्स एम ओ टी आर कोलिनियर पॉईंट्स. सिमिलरली आपण जर बघितलं तर आर हा पॉईंट दिसतोय, ओ हा पॉईंट दिसतोय, एन हा पॉईंट दिसतोय. हे तिन्ही पॉईंट आपण जर बघितले तर हे देखील अगेन इथं कोलिनियर. त्यामुळे आन्सर मध्ये लिहित असताना त्या ठिकाणी कोलिनियर पॉईंट्स आपण उल्लेख करत असताना कोलिनियर पॉईंट्स मध्ये फर्स्ट आपल्याला विचार करायचा आहे पॉईंट्स एम ओ टी हे 3 पॉईंट इट मीन्स कोलिनियर. आणि सेकंड त्याच्यातलं येईल आर ओ टी ज्याचा अर्थ अँड पॉईंट आर ओ एन हे जे पॉईंट आहेत हे पॉईंट हे कोलिनियर आपल्याला मिळतील. नेक्स्ट आपल्याला रेज विचारलेला आहे. इट मीन्स किरण त्याला आपण म्हणतोय. रे स्टार्ट करताना एक पॉईंट घेतला आणि त्या साईडला आपल्याला एरोचा आपण विचार करतोय. त्यामध्ये जर विचार केला तर समजा एक आपण या ठिकाणचा पॉईंट आपण जर घेतला, या पॉईंट मध्ये आपण जर विचार केला तर ओ पासून पी साईडला एक्सटेंड झालेला जो पार्ट आहे इट मीन्स हा एरो आपल्याला पाहायला मिळतोय, हा एरो पाहायला मिळतोय, हा एरो पाहायला मिळतोय. हे जे एरो आहेत इट मीन्स हे रे आहेत, हे सगळे एरो इट मीन्स रे आहेत. मग त्याचा उल्लेख करताना काय की एंड पॉईंट जो आहे इट मीन्स ओरिजिन जो आहे तिथून आपण त्या ठिकाणी रेजच्या नेमचा पण उल्लेख करायचा आहे. एंड पॉईंट या ठिकाणी ओ दिसतोय, ओपी. आता इथं नुसतं ओपी म्हणायचं नाही तर हे उल्लेख करताना रे ओपी, नेक्स्ट आहे रे ओ एन, नेक्स्ट आहे रे ओ टी, नेक्स्ट रे ओ एस, नेक्स्ट रे ओ आर, नेक्स्ट रे ओ एम. या पद्धतीनं रेज जे आहे ते रेज आपण त्याचा उल्लेख करायचा. रेज मध्ये कुठल्याही एका पॉईंट पासून आपण स्टार्ट केलं, रे ओ पी, रे ओ एन, रे ओ टी, रे ओ एस, रे ओ आर अँड रे ओ एम. या पद्धतीने आपण ऑल रे हे इथं दाखवलेले आहेत. सिमिलरली लाईन सेगमेंटचा विचार आहे. लाईन सेगमेंटचा याचा अर्थ 2 पॉईंट हे त्याचे एंड पॉईंट असायला पाहिजेत. आता त्यामध्ये आपण ओ हा पॉईंट घेतला आणि पी पर्यंतचा आपण हा जर पार्ट घेतला, पीच्या
अपरचा पार्ट नाहीये तर पी पर्यंतचाच पार्ट घेतला तर याच्या बिटवीन असणारे हे ऑल पॉईंट्स आणि ओ आणि पी पॉईंट हा जो पार्ट आहे इट मीन्स सेगमेंट होणार. याचा अर्थ सेगमेंटचा उल्लेख करताना सेगमेंट ओपी असा उल्लेख करू शकतो. सेगमेंट ओ एन, सेगमेंट ओ टी, सेगमेंट ओ एस, सेगमेंट ओ आर, सेगमेंट ओ एम हे सेगमेंट झाले. आता याच्यामध्ये जर बघितलं तर हा एक टोटल पार्ट आपल्याला लार्ज दिसतोय. एम पासून टी पर्यंतचा पार्ट आपण घेतला तर सेगमेंट एम टी हे त्याच्यात आपण ऍड करू शकतोय. सिमिलरली आर पासून एन पर्यंतचा पार्ट घेतला तर हा पार्ट इट मीन्स सेगमेंट आर एन हा पार्ट आपण त्याच्यामध्ये ऍड करू शकतोय. या पद्धतीने लाईन सेगमेंट जे आहेत ते लाईन सेगमेंटचे नाव आपण त्या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. नेक्स्ट याच्यामध्ये लाईन्स आपण लिहित असताना जर आपण पाहिलं तर इथं तुमच्या लक्षात येत आहे की ओ हा जर मी पॉईंट घेतला तर ओ च्या या साईडचा हा पार्ट इट मीन्स रे ओ टी आणि ओ च्या या साईडचा पार्ट इट मीन्स रे ओ एम हे एकमेकाचे अपोजिट रे आहेत आणि याचं युनियन इट मीन्स या ठिकाणी ही एक लाईन तयार होते. याचा अर्थ लाईन एम टी हे इथं फिगर मध्ये पाहायला मिळते. सिमिलरली ओ एन हा रे आणि ओ आर हा रे आपण हे बघितलं तर हे अपोजिट रे आहेत आणि याचं युनियन केलं तर या ठिकाणी एक ही लाईन तयार होते. या ठिकाणी तुम्हाला दोन लाईन्स मिळतील. एक म्हणजे फर्स्ट लाईन जे आहे ते एम टी आणि सेकंड लाईन जे आहे ते आर एन. या पद्धतीने लाईन्स मध्ये या दोन्हीचा आपण उल्लेख करू शकतोय. त्याच्यानंतर आपल्याला जे सेकंड दिलेलं आहे राईट द डिफरंट नेम्स ऑफ लाईन्स. एक लाईन आपल्याला दिलेली आहे आणि याच्या वेगवेगळ्या नावाचा आपण त्या ठिकाणी उल्लेख करतोय. आता जनरली विचार केला तर हे टोटली आपण जे काय ड्रॉ केलेली लाईन किंवा इथं फिगर्स मध्ये आपल्याला जे पाहायला मिळते त्याला एक स्मॉल लेटरने एक या ठिकाणी नेम दिलेला आहे. इट मीन्स लाईन यल. याचा अर्थ उल्लेख करताना इन शॉर्ट मध्ये आपण थोडक्यात असा उल्लेख करूया लाईन यल. पहिल्यांदा आपण त्याचा उल्लेख केला. आता बाकीच्या नावांचा उल्लेख करत असताना मी समजा ही जी लाईन आहे याच्यावर आपल्याला अनेक पॉईंट ए दिसतोय, बी दिसतोय, सी दिसतोय, डी दिसतोय हे पॉईंट. यापैकी आपण काय करूया की कोणते दोन पॉईंट आपण चूज करूया. समजा मी ए आणि बी घेतलं तर याचा अर्थ हेच नेम आपण असं लिहू शकतोय लाईन एलच्या ऐवजी लाईन ए बी असंही आपण म्हटलं चालते. नेक्स्ट आपण असं केली ए आणि सी जर घेतला तर लाईन ए सी असंही लिहू शकतोय. समजा ए आणि डी घेतला तर लाईन एडी अशा पद्धतीने उल्लेख करता येईल. त्याच्याऐवजी आपण बी आणि सी यूज केला तर लाईन बी सी असं उल्लेख करता येईल. सी आणि त्या ठिकाणी डी यूज केला तर लाईन सी डी असं उल्लेख करता येईल आणि बी आणि डी यूज केला तर लाईन बी डी असं उल्लेख करता येईल. म्हणजे हे एकच आपण वेगळ्या पद्धतीने या लाईनचं आपण नेम जे आहे ते आपण लिहू शकतोय. त्यामुळे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हे तुमच्या लक्षात येते लाईन यल, लाईन ए बी, लाईन ए सी, लाईन एडी, लाईन बी सी, लाईन बी डी आणि लाईन सी डी या पद्धतीने त्याचा उल्लेख करायचा आहे. नेक्स्ट जो थर्ड क्वेश्चन दिलेला आहे त्यामध्ये मॅच द फॉलोइंग. आता या याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येतील ग्रुप ए आणि ग्रुप बी दिलेला आहे. काही फिगर्स दिलेले आहेत आणि यामध्ये ए आपल्याला दिले ऑप्शन रे, बी दिलेले आहे प्लेन, सी दिलेले लाईन आणि डी दिलेले लाईन सेगमेंट. फिगर बघितल्यानंतर आपल्याला डेफिनेशन आपल्याला माहिती आहे त्यानुसार आपण जर विचार केला तर हा जो पहिला पार्ट आहे हा पार्ट इट मीन्स लाईन. लाईन कुठं आहे तर ऑप्शन आपल्याला सी दिलेला आहे त्याच्यामध्ये लाईन आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला सेकंड पार्ट जो दिसतोय तो इट मीन्स याचे एंड पॉईंट आहेत. याचा अर्थ या ठिकाणी हा सेगमेंट होईल. म्हणजे सेगमेंट याचा अर्थ त्याला लाईन सेगमेंट असं देखील म्हणतोय. ऑप्शन डी इथं पाहायला मिळेल. त्यानंतर हे जर या पद्धतीने आपल्याला प्लेन पाहायला मिळतंय म्हणजे इथं आपण जर फ्लॅट सरफेसचा विचार केला तर प्लेन इट मीन्स या ठिकाणी ऑप्शन बी चा विचार करायचा आहे. आणि नेक्स्ट याच्यामध्ये या ठिकाणी आपल्याला एक एंड झालेला आहे आणि दुसरा एरोच्या स्वरूपात दाखवला आहे. इट मीन्स हा रे आहे आणि तो ऑप्शन आपल्याला दिलेला आहे ए. याचा अर्थ हेच लिहित असताना सिक्वेन्सली आपण या पद्धतीने लिहूया. सोल्युशन लिहिताना ह्या फिगर्स या ठिकाणी दाखवलेत आणि त्याचा ऑप्शन विचार केला तर फर्स्ट फिगर जे आहे ती लाईनचे इट मीन्स ऑप्शन सी. सेकंड जी फिगर आहे ती लाईन सेगमेंट इट मीन्स ऑप्शन डी. थर्ड फिगर जी दिलेली आहे ती प्लेन इट मीन्स ऑप्शन बी आणि त्याच्यानंतर या पद्धतीची फिगर दिलेली आहे एरो दिलेलं जे आहे इट मीन्स रे त्याला आपण ऑप्शन ए. त्यानंतर आपल्याला जे नेक्स्ट दिलेलं आहे फोर्थ जे क्वेश्चन दिलेलं आहे ऑब्झर्व द फिगर्स बिलो, नेम द पॅरलल लाईन्स अँड द कॉन्करंट लाईन्स अँड द पॉइंट ऑफ कॉन्करन्स इन द फिगर. जे आपल्याला याच्यामध्ये त्यांनी केली एक फिगर दिलेली आहे. आपल्याला पॅरलल लाईन्सची नावं लिहायची, कॉन्करंट लाईन्सची नावं लिहायची आणि पॉईंट ऑफ कॉन्करन्स लिहायचे. पॅरलल लाईन्स इट मीन्स समांतर रेषा. आपण फिगर जर पाहिले तर आन्सर लिहित असताना हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला फिगर मध्ये थोडंसं आपण ऑब्झर्व केलं तर आपल्या लक्षात येईल ही लाईन जर मी समजा विचारात घेतली तर याच्याशी रिलेटेड असणार मी पुढे जर समजा याच्यावर जर स्केल ठेवलं आणि पुढे कंटिन्यू करत गेलो तर आपल्याला याला हे पॅरलल लाईन दिसेल. याचा अर्थ ए ही लाईन जर घेतली तर याला पॅरलल असणार लाईन या ठिकाणी फिगर मध्ये पी मिळेल. सिमिलरली आपण जर समजा बी लाईन जर मी विचारात घेतली तर बी पुढे स्केल मी पुढे कंटिन्यू केलं तर एम सी रिलेटेड आपल्याला मिळेल. त्याच्यानंतर पुन्हा क्यू सी रिलेटेड मिळेल. याचा अर्थ बी ही लाईन
एम ही लाईन आणि पी ही लाईन क्यू ही लाईन जी आहे ते आपल्याला त्या ठिकाणी पॅरलल लाईन्स मिळतील. पण पॅरलल लाईन्सचा उल्लेख करत असताना आपण बी लाईन, एम लाईन आणि क्यू लाईन हे आपल्याला एका याच्यामध्ये उल्लेख करता येईल आणि सेकंड त्यातला लाईन ए आणि लाईन पी हे पॅरलल लाईन्स म्हणून उल्लेख करायचा आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी कॉन्करंट लाईन्सचा विचार केला तर काय, कॉन्करंट इट मीन्स एका पॉईंटमध्ये ती इंटरसेक्ट करायला पाहिजे, ज्याला आपण एक संपाती असं म्हटलं. दिलेली रेषा एकाच ठिकाणी छेदतात काय आपण बघायचं आहे. आता यामध्ये आपण जर बघितलं तर हा जर पार्ट आपण जर विचारात घेतला तर तुमच्या लक्षात येते ए लाईन, बी लाईन, सी लाईन आणि ही जी आपण या ठिकाणी हॉरिझॉन्टल काढलेली लाईन जी आहे ही लाईन हे एकाच पॉईंटमध्ये इंटरसेक्ट करतात. याचा अर्थ ए लाईन, बी लाईन, सी लाईन आणि त्याच्यानंतर ही लाईन. आता ही लाईन कोणती, तर हा पॉईंट ए आहे, यातलं सी किंवा डी मधला कुठला एक पॉईंट चूज केलं तर चालतोय, म्हणजे लाईन ए सी असं म्हटलं चालते. हे सगळ्यात ज्या लाईन्स आहेत ते ए या पॉईंटमध्ये इंटरसेक्ट करतात, याचा अर्थ ह्या लाईन्स ह्या कॉन्करंट होतात. त्यामुळे कॉन्करंट लाईनचा आपण उल्लेख करताना लाईन ए, लाईन बी, लाईन सी आणि लाईन ए सी हा फर्स्ट पार्ट याच्यामध्ये आपण लिहू शकतोय. आता इथं बघितलं तर हे दोनच लाईन आहेत, त्यामुळे याचा उल्लेख करायचा नाही. पुन्हा याचा जर आपण विचार केला तर तुमच्या लक्षात येते लाईन पी, लाईन क्यू आणि ही लाईन जी हॉरिझॉन्टल लाईन आडवी लाईन जी काढलेली आहे ती लाईन आपण जर घेतली, आता या लाईनचा उल्लेख करताना लाईन एडी असं म्हटलं तर चालेल. ही लाईन जी आहे ह्या तिन्ही लाईन एका पॉईंटमध्ये इंटरसेक्ट करतात, इट मीन्स त्या कॉन्करंट लाईन्स येतील. याचाच अर्थ लाईन पी, लाईन क्यू आणि लाईन एडी हे कॉन्करंट होतील. आता पॉईंट ऑफ कॉन्करन्स इट मीन्स काय, ह्या ज्या लाईन्स आपण घेतले ते एका पॉईंटमध्ये इंटरसेक्ट करतात, त्याला आपण पॉईंट ऑफ कॉन्करन्स असं म्हणतोय. इट मीन्स फर्स्ट याच्यामध्ये आपल्याला पॉईंट ए हा पॉईंट ऑफ कॉन्करन्स मिळेल, तर सिमिलरली सेकंड याच्यामध्ये पॉईंट डी हा पॉईंट ऑफ कॉन्करन्स मिळेल. त्यामुळे तिथं आपण पॉईंट ऑफ कॉन्करन्स मध्ये पॉईंट ए आणि पॉईंट डी या पद्धतीने आपण त्याचा उल्लेख हा करू शकतोय. अशा पद्धतीने तुम्हाला टोटल चॅप्टर जो आहे त्या चॅप्टरमध्ये तुम्हाला जो प्रॉब्लेम सेट दिलेला आहे किंवा प्रॅक्टिस सेट जे दिलेला आहे ते सुरुवातीचा या पद्धतीने पहिल्या चॅप्टरमध्ये त्याचा उल्लेख करायचा आहे. इतर वर्गातलीही तुम्हाला जर समजा व्हिडिओ पाहायचे असेल तर संपदा क्लासेस या युट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करून त्यातले व्हिडिओ तुम्ही पाहू शकतायसा. थँक्यू.